नमस्कार, मी अजय पिसे आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल बेसिक CNC मध्ये। तर आज आपण पाहूया की मिरर कसं करतो आपण। काही प्रोफाईल बनवायची असेल त्या प्रोफाईलला मला जर मिरर करायचं असेल तर मला प्रोग्रामिंगसाठी कोणता जी कोड यूज करायला लागते ते आपण आज लेक्चरमध्ये पाहूया। तर पाहू शकता तुम्ही ह्या डायग्राममध्ये की मला हे फर्स्ट प्रोफाईल बनवायची आहे। ह्या प्रोफाईलचं मला मिरर ह्या साईडला करायचं आहे, त्यानंतर डाऊन पण थर्ड क्वाड्रंट पण मला मिरर करायचं आहे। तर त्याला मिरर करण्यासाठी आपण जो कोड यूज करतो तो कोडचं नाव आहे G51 मिरर प्रोग्रामिंग किंवा त्याला आपण स्केलिंग ऑन पण म्हणू शकतो। तर आता हे प्रोग्राम आपल्याला तयार करायचे आहे, त्याच्यासाठी आपल्याला एक लागेल सब प्रोग्राम, एक लागेल मेन प्रोग्राम। सेम आपण जे M98 सायकल यूज करतो तीच सायकल आपण यूज करू, फक्त त्याच्यामध्ये एक्स्ट्रा G150 आपण जे G151 आहे त्याला आपण ऍड करू। G151 स्केलिंग ऑन होते आणि G50 जो कोड आहे त्याच्यात स्केलिंग ऑफ होऊन जाते, म्हणजे त्याला ऑफ पण करायला लागते आपल्याला प्रोग्राम झाल्यानंतर। तर आपण स्टार्ट करूया आता। त्याच्यानंतर हे काय जे प्रोफाईल आपली त्या प्रोफाईल मध्ये आपल्याला स्लॉट बनवायचा आहे, जसं मी दिलेलं आहे। मतलब ऍक्च्युअल मध्ये आपली प्रोफाईल कशी दिसणार आहे ज्यावेळेस ते मॅन्युफॅक्चर होईल, तर आपली प्रोफाईल जे आहे ते अशा प्रकारे मला भेटणार आहे। मतलब एक मेजर ऍक्सिस, मायनर ऍक्सिस, हा जो पिक्चरला माझा मटेरियल आहे हा मटेरियल माझा कट होईल। मतलब का होणार आहे, माझा जो कटर आहे तो जो मी पाथ देणार आहे तो मतलब डॉटेड पाथ होती, जसे आपण M98 च्या सायकल मध्ये पाहिलेले आहे तशा प्रकारचे ते मूवमेंट होणार आहे। ठीक आहे, तर आपण आता स्टार्ट करू। तर मी याच्यावर फक्त हे जे डॉटेड प्रोफाईल आहे हे डॉटेड प्रोफाईल मी काढलेली आहे इथे। तर आता आपल्याला सब प्रोग्राम बनवायचा आहे, मेन प्रोग्राम। सगळ्यात पहिले सब प्रोग्राम हे सर्व आपण आता फानुक साठी शिकत आहोत। ठीक आहे, त्यानंतर सगळ्यात पहिले प्रोग्रामला नाव देऊन देऊ आपण। फानुक कंट्रोलर मतलब 4 डिजिट, त्यानंतर G00, G54, G90। आता मला काय करायचं आहे, हा फर्स्ट पार्ट पहिले मला कट करायचा आहे, त्याच्यानंतर मला मिरर करायचं आहे। त्याच्यासाठी मला काय लागेल, ह्या पार्टचे मला कोऑर्डिनेट डिफाइन करायला लागते। आता माझा फर्स्ट पॉइंट हा आहे, सेकंड, थर्ड, तर मला ह्या पॉइंट पासून कट करायचा आहे। तर याच्या फर्स्ट पॉइंटचे माझे काय होते, ओरिजिन इथं सेव्ह केलेला आहे, हा डिस्टन्स दिलेला मला x10 मध्ये, हा डिस्टन्स दिलेला आहे y10। तर माझ्या फर्स्ट पॉइंटचे कोऑर्डिनेट होऊन जाणार x10 y10। त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण डिफाइन करतो तो M98 मध्ये G91 z -0.2 फीट डेप्थ ऑफ कट मेन्शन करतो तो आपण, कारण टोटल मटेरियल मला कट करायचं आहे 6, एका वेळेस मी मटेरियल कट करणार आहे 0.2 च्या, ते राहील इन्क्रिमेंटल मध्ये। त्यानंतर वापस G01 G90, कारण मला बाकीचे सर्व कोऑर्डिनेट देऊन मला 90 ऍब्सोल्यूट मोड मध्ये यूज करायचं आहे, म्हणून वापस G90 मी यूज केलेला आहे। त्याच्यानंतर मला सेकंड कोऑर्डिनेट्स काय, x40 y10, हा 30 डिस्टन्स दिलेला, हा 10, मतलब टोटल होऊन जाणार माझा 40। त्याच्यानंतर थर्ड पॉइंट वापस लिनियर मूवमेंट आहे G01। आता वापस मला G90 लिहायची गरज नाही, कारण G90 जो कोड आहे तो ऍक्टिव्हेट आहे। जेवढी मी G91 लिहिणार नाही तरी तो ऍक्टिव्हेट मतलब डीऍक्टिव्हेट नाही होणार। तर आता ऍक्टिव्हेट असल्यामुळे वापस G90 लिहायची गरज नाही मला। मला थर्ड पॉइंटचे कोऑर्डिनेट काय लागतील, x10 y40, त्यानंतर G01 x10 y10, मतलब माझा हा जो फोर्थ पॉइंट आहे तिथे वापस लास्टला M99 प्रोग्राम एंड, मतलब एंड ऑफ ब्लॉक। त्यात मी प्रोग्राम तर बनवून टाकलेला, मला हे जे प्रोफाईल बनवायची आहे प्रोफाईलचे मी प्रोग्रामिंग बनवून टाकली आहे। तर सर्वात पहिले मला हे ड्रॉ करायचं आहे, मतलब याच्यासाठी काय करायला लागेल, मला एक प्रोग्राम तयार करायला लागेल। तर आपण प्रोग्राम का बनवू, M98, त्यासाठी मेन प्रोग्राम लागेल मला एक। ठीक आहे, सगळ्यात पहिले आपण प्रोग्रामला नाव, युनिक नाव देऊन दिलं। त्यानंतर टूल, जे आपले अप्पर बॉडी राहते ते मॅक्झिमम सेमच राहते। M98 यूज करा किंवा तुम्ही कोणते पण प्रोग्रामिंग यूज करा, मॅक्झिमम सेमच राहणार ते। G00 स्पिंडल स्पीड आहे, त्याच्यानंतर स्पिंडलची स्पीड, त्यानंतर G00, G54, G90, x 0.0 वर आपण कॉल करू। एक तर तुम्ही कटिंग पॉइंट वर कॉल करू शकता किंवा x 0.0 जो सेंटर आहे तिथं पण तुम्ही कॉल करू शकता, मी सेंटर वर कॉल करतो त्याला। त्यानंतर G00, G43, x01 z50 टूल लेंथ कंपन्सेशन दिला। त्यानंतर आपण काय करतो, एक त्याला एका सेफ्टी डिस्टन्स वर आणतो जिथून मी त्याला कटिंग करणार आहोत, म्हणून त्याला Z1 वर आणतो। इथपर्यंत मॅक्झिमम अप्पर बॉडी सेम राहते।
त्यानंतर आपण सायकल लाईन लिहितो. आता सायकल मला यूज करायची आहे M98 सायकल, तर मला यूज करावं लागेल M98. त्यानंतर प्रोग्रामचं पहिले आपल्याला यूज करावं लागते लूप. तर आता मला 6 mm चा मटेरियल कट करायचा आहे. 0.2 ची म्हणजे डेप्थ ऑफ कट आहे, 1 mm सेफ्टी आहे, मतलब टोटल डिस्टन्स किती होऊन जाणार माझा 7, बरोबर ना. 1 सेफ्टी, टोटल डेप्थ ऑफ कट 6, एक वेळा मटेरियल कट करणार 0.2 चा. याला सॉल्व करेल तर मला लूप भेटून जाणार. तर माझा लूप किती आहे ना 35. त्यानंतर माझा जो सब प्रोग्राम आहे त्या सब प्रोग्रामचा नाव, त्यानंतर फीड. हे झालं माझा सब प्रोग्राम. मशीन येणार सगळं पहिले, जो माझा फर्स्ट प्रोफाइल आहे ते ड्रिल मतलब मशीन करून देणार ना, मला माझी फर्स्ट प्रोफाइल भेटून जाईल. त्यानंतर मला आता सेकंड माझी प्रोफाइल मला ड्रिल मतलब ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे. सेकंड येतो ऑपरेशन करायचं मतलब मला आता ह्या प्रोफाइलचा मिरर करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आता मिरर करायचं आहे, सगळ्यात पहिले मी करतो त्याला 1 mm झेड मध्ये वरती काढून घेतो, कारण तो टूल आहे तो आता 6 mm डेप्थ मध्ये आहे. त्यासाठी आपण G51 मतलब एक फीड आपण प्रोव्हाइड करतो, त्याच्याने त्याला सरफेस पासून 1 mm वरती काढून घेऊ. त्याच्यानंतर आपण यूज करतो G51, ठीक आहे. G51 त्याच्यानंतर X0 Y0 I J. X0 Y0 होतो माझा बेसिक पॉइंट, मतलब माझा जो बेस पॉइंट आहे, ज्या पॉइंट पासून मला मिरर करायचे आहे, आपण त्याला म्हणतो X. अजून Y ला आपण डिनोट करतो, मतलब माझा जो ओरिजिन सेट केलेला आहे मतलब प्लेन, त्या प्लेनच्या मला काय करायचं मिरर करायचं आहे. हा प्लेन पासून मला इकडे मिरर करायचं, मतलब काय होणार माझा हा पॉइंट X0 Y0, मतलब तो काय करेल ह्या डिस्टन्स पासून X0 Y0 पासून याला कॉपी करेल आणि ह्या साइडला पेस्ट करेल. X अजून Y तो होऊन जातो माझा बेस पॉइंट म्हणतो आपण. त्यानंतर I अजून J होतो माझा स्केलिंग युनिट, मतलब त्याला किती इनलार्ज करायचं आहे. जसं आता आपण पाहू शकतो की मला हे दोन्ही डायग्राम माझे सेमच आहेत, मतलब चारही डायग्राम माझे सेमच आहेत, मतलब काय हे सर्व 100% सारखे आहे, ठीक आहे. अगर मला हे डायग्रामचा अगर 50% मला यूज करायला लागला असता, मतलब ऍक्च्युअल मध्ये माझे जी प्रोफाइल आहे, ठीक आहे, मला ह्या साईडला मिरर तर करायचं आहे, पण तो काय करायचा मला 50% करायचा आहे, तर मी त्याला 50% पण करू शकतो त्याला, ठीक आहे. पण मला ऍक्च्युअल मध्ये त्याला 100% ह्याच्यानुसार मी काय करणार, त्याला जेव्हा ते रेशो मी त्याला पुट करेल तर तो 100 च्या ह्याच्यात मी पुट करेल. तो आपण जो रेशो पुट करतो I अजून J मध्ये, I आपण X साठी यूज करतो, J आपण Y ऍक्सिस साठी यूज करतो. तर जो रेशो आपण इथं पुट करणार आहोत तो रेशो आपण 1:1000 च्या हिशोबाने आपण पुट करतो. मतलब आता इथं मला पुट करायला लागेल. त्याच्यानंतर कोणत्या साईडला आहे, ओरिजिनच्या राईट साईडला लेफ्ट साईडला, आपल्याला ते पण आपल्याला व्हॅल्यू इथं पुट करायला लागते. तर आता मला ओरिजिनच्या लेफ्ट साईडला आहे तो, मतलब X ची व्हॅल्यू माझी निगेटिव्ह होऊन जाईल, ओरिजिनच्या वर अपवर्ड आहे मतलब पॉझिटिव्ह. तर माझी X ची व्हॅल्यू काय होऊन जाणार -1000, J ची व्हॅल्यू होऊन जाणार 1000. आता 1000 मतलब होते माझ्या हा जो रेशो बनणार आहे तो 1:1 चा आहे. अगर मला तो हे जे माझी प्रोफाइल आहे त्यापेक्षा हा पाहिजे असेल तर त्यावेळेस मला काय लागेल 1:0.5 चा मला रेशो पाहिजे असेल तर मी यूज करणार इथं 5 चे यूज करणार, जेणेकरून माझी जे प्रोफाइल आहे ते हाफ बनेल, ठीक आहे. ऑटोमॅटिक तो करेल, जो हा डिस्टन्स आहे 30 तो याला 15 करून टाकेल, तो ऑटोमॅटिक मशीन कॅल्क्युलेट करते, त्याच्यानुसार ते प्रोफाइल मला जनरेट करून देते. हे झालं मी आता मी कोऑर्डिनेट दिले. त्याच्यानंतर मला यूज काय करायचे आहे M98 प्रोग्राम, मतलब जो माझा सब प्रोग्रामची प्रोफाइल आहे तेच मला वापस यूज करायची आहे, मतलब मला वापस इथं M98 सायकल मला पुट करायला लागते, ठीक आहे. मशीन आहे ना सायकल परफॉर्म करेल, कुठं परफॉर्म करेल, आता माझ्या जे सेकंड प्रोफाइल आहे ह्या पॉइंटवर माझी जे आहे प्रोफाइल ते मशीन ऑपरेट करेल. त्याच्यानंतर मला थर्ड वर जायचं तर सेम सगळ्यात पहिले झेड मध्ये वरती येऊन जायचं 1 mm. त्यानंतर G51 X ची व्हॅल्यू 0 Y ची व्हॅल्यू 0, कारण X0 Y0 नच आपल्याला करायचं. पण आता माझी जे प्रोफाइल आहे ते प्रोफाइल काय डाउनवर्ड लेफ्ट साइड, मतलब दोन्ही व्हॅल्यू मध्ये निगेटिव्ह राहतील, मतलब I 1000 J 1000 एंड ऑफ ब्लॉक. त्यानंतर ह्या साईडला इथे लिहून घेतो आता. त्यानंतर काय करायचं, मला प्रोफाइल कुठ केली तर मला M98 सायकल, कारण सायकल कोणती यूज करायची मला ते पण मेन्शन करायला लागते. तर मला यूज कोणती करायची आहे, जो माझा सब प्रोग्राम होता तोच मला वापस यूज करायची आहे.
वापस त्याला मतलब मशीन येणार. आता ह्या पॉईंट पासून तो सेकंड तुमच्या थर्ड जो आहे तुमची प्रोफाईल ते मशीन जनरेट करेल. त्याच्यानंतर वापस मला काय करायचं आहे, जो माझा फोर्थ प्रोफाईल आहे ते बनवायचे आहे. मतलब वापस त्याला काय लागेल, झेड मध्ये 1 mm वरता आणून घ्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर वापस G51 x ची व्हॅल्यू 0, y ची व्हॅल्यू 0, कारण बेसिक पॉईंट माझ्या 0 0 सेमच आहे. आता मला हे चेंज करायचं आहे. तर हे किती करायचं आहे मला, आता हे फोर्थ क्वाड्रंट मतलब x पॉझिटिव्ह y निगेटिव्ह, मतलब I 1000 j minus 1000. ठीक आहे. एंड ऑफ ब्लॉक इथे देऊन दिला. त्याच्यानंतर पुट केलं की वापस मला M98 सायकल, जे माझी M98 सायकल आहे याच्यामध्ये तर काय आपल्याला दिक्कत नाहीये. त्याच्यानंतर फीड. आता मी काय केले, सर्व सायकल दिलेले. मशीन पहिले इथं प्रूफ येणार ऑपरेट करेल. सेकंड मध्ये दिलेली मी G51 वापरून थर्ड फोर्थ अशा वेळेस काय करेल, माझी मशीन चारही जी माझी प्रोफाईल आहे ते मला बनवून देईल. आता चारही प्रोफाईल बनली तर काय करावं लागतील मला, वापस G00 एका सेफ्टी पॉइंट वर यायला लागेल. त्याच्या पहिले मला जे स्केलिंग ऑन केलेलं आहे ना त्याला कॅन्सल करावं लागेल. तर त्याला कॅन्सल करण्यासाठी G50, त्यानंतर Z100 मध्ये. याच्यानंतर काय करतो आपण, M05, M09, M30, मतलब माझ्या स्पिंडल ऑफ जो माझा कूलंट ऑन केलेला आहे त्याला पण बंद, ना माझा जो प्रोग्राम आहे त्याला पण ऑफ करून टाकणे, मतलब बंद करून टाकणे. तर अशा प्रकारे अगर मला मिरर बनवायचं असेल, काही माझी प्रोफाईल असेल, त्या प्रोफाईलचं मला मिरर करायचं असेल तर मी असं प्रकारे ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. आता हे सर्व डिस्टन्स मध्ये सारखे आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर आपण लेक्चर मध्ये पाहूया की ड्रिलिंग सायकल कशी यूज करतो आपण फानुक कंट्रोलर साठी. हे सर्व आपण कशासाठी शिकवतो, फानुक कंट्रोलर साठी. लक्षात ठेवायचं हे सर्व आपण फानुक कंट्रोलर साठी आपण पाहायचो. तरी घरी राहा, सुरक्षित राहा, मास्क वापरा द्या, गव्हर्नमेंटचे जे काही रूल असेल ते पाळा. ठीक आहे. कारण परिस्थिती फार गंभीर चालू आहे. बाय, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये.